विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न की 12वी नंतर नक्की काय केलं पाहिजे. ओके, आपल्याला आयुष्यात सक्सेसफुल बनायचं आहे, बरोबर आहे, पैसे कमवायचे आहेत, मेन एम तोच असतो, लक्षात घ्या बरं का. आता मेन सक्सेसफुल व्हायचं आहे, ठीक आहे, तुम्ही हुशार आहेत, मग तुम्ही काय केलं पाहिजे, मेडिसिन म्हणजे थोडक्यात MBBS BA डॉक्टर व्हायचं आहे. ओके, आजी आजोबांची ती इच्छा असते की आपल्या घरात एक तर डॉक्टर पाहिजे. का? इंजिनियर ठिकाणं झालेत, बरोबर आहे, अनएम्प्लॉयमेंट, जॉब नाही आहेत, कुणाला, आम्हाला, ठीक आहे. ओके, इंजिनियर्सला म्हणूया आपण, नावं ठेवली जात आहेत. मग कुठला मार्ग आहे, चला BSc ॲग्री. का? MPSC करायचे. काय MPSC करायचे? स्टेटस. ओके, गव्हर्नमेंट ऑफिसर. अरे 200 जागा असतील ना, लाखो अर्ज येतात, ॲप्लिकेशन्स येतात, 7-7, 8-8 लाख मुलं बसतात एक्झामला त्या 200 जागांसाठी. प्रॅक्टिकली विचार केला तर ना ते वेगळंच प्रकरण आहे, लक्षात घ्या. मिळतं यश बऱ्याच जणांना, बऱ्याच म्हणजे थोड्या जणांना, आणि त्यांचं यश बघून लाखो मुलं आयुष्यातली 5-6 वर्ष तेच करत असतात. मी कुणाला नावं ठेवत नाहीत, कन्सिस्टंटली प्रयत्न करा, यश मिळेलच. तुमचं आवड आहे, तुम्हाला तेच करायचं आहे ना, करा, काही हरकत नाही. काही जण लॉ वकील बनतात, बरोबर आहे, पण मला एक विचारायचं आहे की आपल्या देशात एवढी अनएम्प्लॉयमेंट का आहे, ह्याचं रिझन काय आहे सांगू का तुम्हाला मी. जस्ट एका पालकांच्या बरोबर डिस्कशन झालं. त्यांचं म्हणणं काय होतं की माझ्या मुलाला आता 80-85% मार्क पडतात सर, पण एवढ्या मार्कात तो कुठं टिकेल, अजून मार्क वाढले पाहिजेत, निदान 90% तर क्रॉस व्हायला पाहिजे ना. 8वीला का 9वीला मुलगा आहे त्यांचा, ठीक आहे, बघा 9th स्टँडर्डमध्ये मार्क्स वाढले पाहिजेत. एक प्रश्न आहे मला अशा पालकांना, ठीक आहे 95% पडले, 10वीला 98% मिळाले, त्यानं काय फरक पडणार आहे? ठीक आहे, त्याला कुठं जॉब मिळणार आहे किंवा त्याच्यात कुठलं असं स्किल इम्प्रूव्ह झालं? अरे एज्युकेशन सिस्टीम अशी आहे की इथं स्किलच डेव्हलप केलं जात नाही आहे. माझ्या स्वप्नातली शाळा कशी आहे माहिती आहे का सांगू का, एक 9 ते 12 3 तास एज्युकेशन, ठीक आहे, म्हणजे पुस्तकी ज्ञान बास झालं. नंतर तुम्ही स्किल डेव्हलपमेंटचं काहीतरी घेतलं पाहिजे ना. म्हणजे शाळेमध्येच त्यांना अगदी कुठले, अगदी प्लंबिंग असू दे, इलेक्ट्रिकल असू दे वर्क, ठीक आहे, कुठलेही कार्पेंटर असू दे, लोहार काम, फॅब्रिकेशन असू दे, हे नॉलेज दिलं गेलं पाहिजे. ओके, दुपारच्या वेळेत आणि संध्याकाळी 3 नंतर 3 ते 5 2 तास स्पोर्ट्स पाहिजे. असं पाहिजे ना, आहे का? नाही. उलट मी बऱ्याच ठिकाणी बघतो की सकाळी 8ला जायचं, 8 ते 10 एक्स्ट्रा लेक्चर्स. ओके, दिवसभर शाळा आणि संध्याकाळी नाईट स्टडी. पुन्हा म्हणजे 8 ते 8 शाळा बघितल्यात मी, लक्षात घ्या. आणि ह्यात फक्त काय चालतंय, पाठांतर, गोकमपट्टी म्हणूया आपण. नावं ठेवायचं खूप सोपं आहे रे, पण आता बदलायचं चाललंय, ठीक आहे, एज्युकेशन सिस्टीम बदलते म्हणूया आपण, पण लगेच बदलणार आहे का? नाही आहे. जस्ट एक एक्झाम्पल घेऊया याचं, मेडिसिन, MBBSच करायचं आहे, या हट्टासाठी 2-2, 3-3 वर्ष गॅप घेतलेली मुलं बघितल्यात. रिपीट. ओके, मिळालं MBBSला, पुन्हा पुढं आणखीन फर्दर पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं आहे. ओके, 30-35 वय होतंय कंप्लीट होईपर्यंत. ॲव्हरेजली किती वर्ष जगतो रे आपण? 60 वर्ष. म्हणजे हट्टकट्ट म्हणूया आपण, आता पोल्युशनच असं आहे, चांगलं खायला पण मिळत नाही, 60च पकडूया आपण, ठीक आहे. या 60 पैकी 35 वर्ष शिक्षणात. आता काय उपयोग आहे मग सांगा बघू. दुसरी गोष्ट, हे इंजिनिअरिंगचं मी तुम्हाला सांगतो, मी इंजिनिअरिंग कंप्लीट केलंय, सांगू का. अगदी इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये सुद्धा प्रॅक्टिकल नॉलेज नाहीच मिळत, तिथं पण गोकमपट्टीच केल्याचं करावं लागतंय, रट्टा मारणे म्हणतो ना आपण, तेच. ओके, आणि तसं तिथं प्रॅक्टिकल नॉलेज पण कमीच मिळतंय. जेव्हा तुम्ही इंजिनिअरिंग कंप्लीट करताना तेव्हा म्हणजे यातलं काहीही कंप्लीट करा, तुम्ही असता फ्रेशर. ओके, फ्रेशर, मग तुम्हाला परत ट्रेनिंग द्या इंडस्ट्रियल, म्हणजे का, कॉलेजमध्ये झालंच नाही आहे म्हणून. मग मला आता म्हणायचं आहे, मग आता एवढ्याच बेस्ट ऑप्शन्स आहेत का? बरं, ह्या सगळ्यांचं फायनल एम काय? UPSC. का तुम्ही कितीतरी डॉक्टर्स बघाल की जे IAS झालेले आहेत. ओके, म्हणजे UPSC एम आहेच परत. मग मला काय म्हणायचं आहे, आत्ताच्या काळात हाच हट्ट धरून चालेल का? नाही आहे. मी तर ना काय लिहिलंय बघा, फेसबुक, गुगल, YouTube, इथून नाही का पैसे कमवू शकत आपण, याच्यात नाही का करिअर होऊ शकत? होऊ शकेल, पण एकाचंही पालक मानणार नाहीत ते. ओके, माझ्या क्लासमध्ये एक 3-4 मुलं होते म्हणूया आपण, बघा मी तर काय सांगतोय, आता त्यांची नावं, ठीक आहे, आदर्श, कुणाल, एक वाडेकर होता. तिघांचा पण इंटरेस्ट ना असं हे याच्यात होता, फोटोग्राफी. ओके,
पण एकानं BSc ला घेतलं, एकानं इंजिनिअरिंगला घेतलं, ठीक आहे. एकानं मात्र प्रॉपर त्या एडिटिंगमध्येच तो गेला म्हणूया आपण. आज तो सेट आहे, पण दोघं पण बाकीचे सेटच आहेत. खरं सांगू का, अगदी प्रामाणिकपणे माझं जे आपलं यूट्यूब जे आहे ना, सुरुवातीचे 7 व्हिडिओ ज्या ट्रिग्नॉमेट्री मी घेतलंय ते त्यांनी शूट केलेत. ओके, मग त्यांच्या करिअरची सुरुवात माझ्याकडून झाली, किंवा त्यांना काहीतरी सुरुवात करून द्यायची होती म्हणून मी माझं यूट्यूब चॅनल सुरू केलं म्हणूया आपण. ओके, पण ते आज चांगलं काम करतायत. ठीक आहे, एडिटिंगमध्येच आहेत. एक फोटोग्राफर आहे म्हणूया आपण, एक एडिटर आहे, एक दुसरा तो बाकीचं हे करतो, काहींचे यूट्यूब चॅनल तो हँडल करतो साताऱ्यातले. मिळतात पैसे बळावणं, लक्षात घ्या. पण पेरेंट्स अलाव करत नाहीत, ऐकत नाहीत. त्यांना हे स्टेबल आहे असं वाटतच नाही, त्यांना हेच योग्य असं वाटतं. ओके, काय हरकत नाही. माझं म्हणणं काय बघा, खूप अपॉर्च्युनिटी आहेत. ओके, आता तुम्हाला वाटलं असेल टायटल बघून, थंबनेल बघून मी तुम्हाला सांगेन की कॉम्प्युटर सायन्स बेस्ट ब्रांच आहे, IT चांगली ब्रांच आहे, हे सिव्हिल घ्या, इलेक्ट्रिकल घ्या, मेकॅनिकल घ्या. आवड असेल तर ते कराच, पण याच्यात आवड असेल ना तर खंबीरपणे घरातल्यांना बोला तुम्ही. ओके, किंवा चला इंजिनिअरिंग करतोय त्याबरोबर याला पण वेळ द्या. सिरियसली इतकं ना, इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया, अरे खूप त्यात करिअर ऑप्शन्स आहेत, लक्षात घ्या. इथं भरपूर लिहिले मी. ब्रॉडकास्ट न्यूज अनालिस्ट तुम्ही बनू शकता, साऊंड इंजिनियर, स्क्रिप्ट रायटर, एडिटर, आर्ट डायरेक्टर, चला ठीक आहे, प्रोड्युसर, पण प्रोड्युसर होणं सोपं नाही आहे, पैसा लागतो. मीडिया मार्केटिंग. तुम्हाला लिखाण काम आवडतंय, तुम्हाला खरं सांगू का बाळांनो, ऐका आता मी काय सांगतो ते बरं का, माझ्यावर विश्वास ठेवा. एक सबस्क्रायबर आहे, पुण्यातलाच आहे, 3 वर्ष नीट रिपीट करतोय आणि ग्रुप पण क्लिअर नाही असं त्यानं शॉकिंगली सांगितलं बरं का मला. ओके, पण बघा त्यानं काय सांगितलेलं, त्यानं जे मला व्हॉट्सअपला मेसेज केले होते ना, अक्षरशः पेज भरून तो लिहायचा, परफेक्ट लिखाण असायचं. मग मी त्याला म्हणलं, तुझं लिखाण एवढं छान आहे, तू कशाला नीटचा हट्ट करतोयस? ओके, तुझी आवड हीच आहे. त्याला ते पटलं, पण तो म्हणला सर घरातलं नाही ऐकणार, आता मी काय करणार, BSc ला घेईन. अरे पण 2-3 वर्ष रिपीट केलं तू, त्यातच BSc झालं असतं ना. मग सुरुवातीलाच त्यानं जर मला सांगा या प्रिंट मीडियाकडे गेला असता तर तो आज एक सक्सेसफुल झाला असता पर्सन म्हणूया आपण. म्हणजे बघा ना, तुम्ही रायटर, स्पोर्ट्स जर्नलिस्ट म्हणू शकता, फोटो जर्नलिस्ट. 3 इडियट बघितलाय ना, तर तो आमिर खानचा जो दुसरा जो मित्र असतो, काय नाव त्याचं मला आठवत नाही, जाऊ दे, तो वाईल्ड लाईफ फोटोग्राफर बनतो. ओके, म्हणजे आलं का लक्षात तुमच्या. म्हणजे लेआउट डिझायनर, कार्टुनिस्ट. आता तुम्हाला माहितीच आहे की कार्टुनिस्ट हे मोठं तसं म्हणजे एक चांगलंच क्षेत्र आहे, लक्षात घ्या. डिजिटल मार्केटिंग आहे आणि हे तर आहेच. आता मी तुम्हाला सांगू का, म्हणून मी काय करतो, तुमच्यातल्या बऱ्याच जणांच्या यूट्यूब चॅनल्सला सुद्धा मी प्रमोट करतोय आहे. त्यात पण पेशन्स ठेवलं तर काय हरकतच नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं की याच्यात करिअर करायचं आहे. शिकताय तुम्ही इंजिनिअरिंग, पण करिअर यात करायचं आहे. मग तुम्ही आत्ताच या क्षेत्राकडे वळाला, थोडासा वेळ तिकडं सुद्धा दिला. ओके, करूया ग्रॅज्युएशन, तसं मी पण केलं म्हणूया आपण, पण नंतर आपल्याला इकडे वळवता येईल ना. आलं का लक्षात तुमच्या. म्हणजे आपल्याला ना आता महत्वाच्या गोष्टीवर शेवटच्या 2 मिनिटात बोलायचं आहे. कुठलंही फील्ड असू दे, हे ठरलेलं ट्रॅडिशनल किंवा हे आत्ताचे म्हणूया मीडिया. तुम्हाला जॉब करायचा सुरुवातीला, लगेच तर बिझनेस नाही, जॉबच केला पाहिजे, एक्सपिरियन्स घेतलाच पाहिजे. मग मला सांगा, तुम्हाला जो जॉब मिळणार आहे तो कशाच्या बेसिसवर मिळणार आहे? तुमच्या फक्त एज्युकेशनल क्वालिफिकेशन? कधीच नाही. तुम्ही एकदम हार्डवर्क करताय. हार्डवर्क तर भावनो गाढव पण करतं म्हणूया आपण, ठीक आहे. मी नावं ठेवत नाही, लक्षात घ्या. कुठल्याही प्राण्याला पण नावं ठेवत नाही, लक्षात घ्या. बोलण्यातून गेलं म्हणूया आपण. मेन पॉइंट काय की तुम्ही सिन्सिअर आहे एकदम, नाही तुम्हाला जॉब देणार. मग तुम्हाला कुठल्या बेसिसवर जॉब मिळतोय? तुम्हाला जॉब मिळतोय तुमच्या स्किलवरती. ओके, आणि इथून पुढे आजपासून लक्षात ठेवा, हे स्किलच नेहमी डेव्हलप करण्याचा प्रयत्न करा. आता आमच्याच बिझनेसचं उदाहरण घेऊया, क्लासेस, कोचिंग इंडस्ट्री. लक्षात घ्या, आता मी माझं उदाहरण देतो. एखादा पॅरेंट जेव्हा माझ्याकडे ॲडमिशनला येतो ना बाळांनो, ओके, मग त्याला ते पटलंच पाहिजे की माझ्या मुलाला इथंच ॲडमिशन दिलं पाहिजे. मग त्याप्रमाणे त्याला ते कन्व्हिन्स, त्याला सांगणं की काय केलं जाईल, कसा अभ्यास घेतला जाईल, हे माझं स्किल आहे. ओके, त्याच्यावर तो माझ्याकडे ॲडमिशन घेणार आहे. तसंच तुमचं पण आहे बाळांनो. इंटरव्ह्यू घेणारा तुमचं कोणत्या कॉलेजमधून इंजिनिअरिंग केलं ह्याला महत्त्व देणार नाहीये बाळांनो. सध्या आपलं तेच चाललंय सगळ्यांचंच, की व्हॉट्सअपला मेसेजचा ढीग लागलाय, कोणतं कॉलेज बेस्ट. हा बघा, कॉलेज चांगलं का असतं तुम्हाला सांगतो, तिथं विद्यार्थी चांगले असतात.
म्हणून ते चांगलं. मग थोडक्यात आपण कराड गव्हर्नमेंट कॉलेज एक्झाम्पल घेऊया. तिथलं मिनिमम कट ऑफच 98% असेल तर सगळीच मुलं अबोव 98%चीच असणार आहेत, बरोबर आहे. मग मला सांगा बघू कॉम्पिटिशन कशी असेल, एक जबरदस्त असणार आहे, सगळे अभ्यासू असणार आहेत, एक अभ्यासाचं वातावरण असणार आहे, बरोबर आहे. आणि होतं काय मग, म्हणून ते कॉलेज चांगलं, लक्षात घ्या, बरोबर आहे. पण मला सांगा तुम्ही कुठल्याही इंजिनिअरिंग कॉलेजला ऍडमिशन घ्या ना, काही फरक नाही पडणार, तुम्ही तुमचं स्किल डेव्हलप करा. ओके. आणि एक लक्षात घ्या, म्हणतो ना आपण सॉफ्ट स्किल, तुम्हाला बोलताच आलं पाहिजे. आता मी तुम्हाला खरं सांगू का, आमच्या क्लासमध्ये एक प्रथमेश नलवडे होता 2 वर्षापूर्वी, त्याला 10वीला 96% मार्क मिळाले. आणि मी म्हणायचो कसे या मुलाला 96% मार्क मिळाले. ओके. तो तर काही बोलत पण नाही, कुठला आन्सर पण देत नाही. पण जेव्हा आज मी त्याचं नाव एका क्लासच्या ॲडमध्ये बघितलं तेव्हा मी स्वतःहून त्याला फोन केला आणि बोललो त्याला मी, अरे प्रथमेश, पहिला त्याचं अभिनंदन केलं, खूप चांगला नीटला त्याचा स्कोर आला होता, क्लासचा तो 4th रँकर होता, म्हणजे थोडक्यात MBBSला त्याला मिळेल ॲडमिशन. आणि बोर्डला पण त्याला 88% मार्क आहेत, 87 पॉईंट समथिंग, 88% मार्क आहेत. मग मला सांगा मग त्याचं काय चुकतंय. तो हुशार आहे पण समोरच्याला तो हेच करत नाही ना, बोलून दाखवतच नाही. मग मी त्याला फोनवर तेच सांगितलं, इथून पुढे असं नाही, तू बोललाच पाहिजेस. कारण मी माझी चूक मान्य केली, मी त्याला म्हणलं म्हणजे मला नेहमी वाटायचं ह्याच्याकडनं काय होणार नाही, माझं चुकीचं होतं ते, पण ते मी मान्य केलं, त्याला बोलून पण दाखवलं ह्या गोष्टी. मी तुमच्या लक्षात मी काय सांगतोय, तुमचं स्किल डेव्हलप करा, तुम्हाला जॉब पण मिळेल, तुमचा बिझनेस असेल तो पण चांगला चालेल. पण जर आपल्याकडे ह्या स्किल डेव्हलपमेंट नाही झालं तर अवघड आहे. मग या आजच्या लेक्चरचं फायनल कन्क्लुजन काय, की शाळा कॉलेजेसमधून जे दिलं जात आहे ना, तिथून आपल्याला जॉब ओरिएंटेड स्किल मिळत नाहीत, हे पहिल्यांदा लक्षात ठेवा. जर कोणी पालक ऐकत असतील ना, तर मी तुम्हाला खरं सांगू का रे बाळांनो, आता मला सांगा, अमेरिकेत म्हणूया आपण, अमेरिकेचं जाऊ दे उदाहरण, मी पुण्यात होतो, पिंपरी भोसरीमध्ये, नाशिक फाटा भोसरी या एरियात, ठीक आहे, मी तिथे राहायचो. तिथं पण मी क्लासेस सुरू केले होते बरं का. माझ्याकडे माझा एक स्टुडंट होता, त्याचे वडील इंडस्ट्रियलिस्ट होते. ओके. पैसा वगैरे भरपूर होता, पण जशी 10वीची त्याची एक्झाम झाली ना, तो 3.5 महिने तो त्याच्या पप्पांच्या ओळखीनं एका ठिकाणी जॉईन झाला एका फर्ममध्ये. ओके. आणि तिथं त्यानं 3 महिने काम केलं, एखाद्या इंडस्ट्रीमध्ये म्हणून आपण काम केलं. का, त्याच्या वडिलांनी त्याला सांगितलेलं, नॉलेज तुला गेन करावं लागणार आहे, मी काय तुला प्रोव्हाइड करणार नाही आहे. आणि आपल्याला हेच पाहिजे. पालक चुकतायत कुठं माहिती आहे का, तू अभ्यास कर, बाकीच मी सगळं बघतो. जर आपल्यात एखादा मुलगा म्हणला पण मी पार्ट टाइम जॉब करणार आहे, आणि पार्ट टाइम जॉब कुठेही करायचा नाही आहे, जिथं तुम्हाला आवड आहे, ज्यात करिअर करायचं तिथं करा ना. ओके. आलं का लक्षात. पालकांना मला रिक्वेस्ट करायची की सपोर्ट करा मुलांना, थोडंसं त्यांना ना याच्यातच गुंतवू नका. एक भरपूर मार्ग आहेत, लक्षात घ्या. इथून पुढचं सगळं डिजिटलच असणार आहे, सगळं मीडियाच असणार आहे म्हणूया आपण. आणि आता तुम्ही बघताय बाजारपेठ म्हणतो ना आपण, मार्केट वगैरे सगळं काय चाललंय, ते ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि अजून कितीतरी कंपन्या आहेत. आता कपड्यांची दुकानं, ती मिंत्रा तुम्हाला माहितीच आहे, तेच चाललंय, लोक ऑनलाईनच परचेस करायला लागले आहेत. मग मला काय म्हणायचं, त्या फील्डमध्ये आपल्या मुलांनी उतरलंच पाहिजे, लक्षात घ्या. आता जे कॅम्पस थ्रू सिलेक्शन होतं मुलांचं, कुठल्या कंपनी आहेत, ॲमेझॉन पण येते त्याच्यात. ओके. मोठे मोठे लाखाचे पॅकेज देणार फ्लिपकार्ट पण आहे त्याच्यात, येते का लक्षात. मग मला तुम्हाला रिक्वेस्ट काय करायची आहे, कॉलेजेस वगैरे सगळं ठीक आहे. आता आपलं चॅनल जे आहे ना, ह्यात तुम्हाला PCMशीच जास्त कोरिलेटेड दिलं जातं. PCBसाठी ते बायोलॉजी गायडन्स बाय हर्षदा कांबळे हे चॅनल आहेच, दिगंबर माळी सरांचं एक चॅनल आहेच, म्हणजे चॅनल्स भरपूर आहे. मी तुम्हाला ते, मी जरी नाही घेतलं तर मी तुम्हाला सांगतोय. आणखीन माझी इच्छा काय बघा, आपण काय करूया माहिती आहे का, की यशला मी रिक्वेस्ट काय करणार आहे बघा, की जेव्हा तुमचं CETचे पर्सेंटाईल कळेल, स्टेट रँक कळेल, ती आम्हाला कळवा. ओके. मग यश आणि आम्ही मिळून तुम्हाला प्रोबॅबली त्या मार्कावर कुठलं चांगलं कॉलेज मिळू शकेल, आम्ही तुम्हाला त्याची लिस्ट प्रोव्हाइड करेल. तुमच्यासाठी एवढं करायची तयारी आहे आमची. ओके. आता मेन मुद्दा काय बघा, खूप बोललो बरोबर, माझ्याकडून काही चुकीचं झालं असेल मला माफ करा, पण करिअरचा योग्य निर्णय घ्या, घाई करू नका. दुसऱ्या कोणाचं ऐकून चला ही ब्रांच चांगली असते म्हणून ती ब्रांच, असं पण नाही आहे. तुमची आवड ओळखा. ठीक आहे, मग बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.